सांगली लोकसभा मतदारसंघात 8 ठिकाणी मतदान केंद्राचा कारभार पाहत आहेत महिला अधिकारी कर्मचारी. सांगली लोकसभा मतदारसंघात जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांच्या संकल्पनेतून 8 महिला मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे एक केंद्र संपूर्ण महिला अधिकारी कर्मचारी चालवणार आहेत. सांगलीतील गरवारे कॉलेज येथील मतदान केंद्र क्रमांक 266 हे मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे. या महिला मतदान केंद्राला सखी शक्ती मतदान केंद्र असं नाव देण्यात आलेलं आहे. हे केंद्र सर्व महिलाच चालवत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात 1830 मतदान केंद्र आहेत. यापैकी 8 मतदान केंद्र ही महिला मतदान केंद्र म्हणून उभारण्यात आली आहेत. तर सांगली विधानसभा मतदारसंघात दिव्यांगांसाठी तसेच एक विशेष मतदान केंद्र सुद्धा हरिपूरमध्ये उभारण्यात आलेलं आहे. सांगलीतील गरवारे कॉलेजमध्ये महिला मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या केंद्राचा सर्व कारभार या महिला कर्मचारी पाहत आहेत. या महिला मतदान केंद्राची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आकर्षक सजावटसुद्धा करण्यात आली. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांपासून ते मतदान केंद्र अधिकाऱ्यांपर्यंत सर्व कर्मचारी वर्ग हा महिलाच नियुक्त करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या संकल्पनेतून ही महिला मतदान केंद्र उभारण्यात आलेली आहेत. या महिला मतदान केंद्राबाबत महिला मतदार आणि पुरुष मतदारांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. मी सुप्रिया श्रीधर पटवर्धन, मी माझा हक्क बजावला मथुरबाई गरवारे कन्या महाविद्यालयात. तर इथं मला पाहायला मिळालं की महिला सक्षमीकरण दिसून आलं का, म्हणजे पूर्णपणे महिलांनी मतदानाचं हे चालवलेलं आहे इथं. तर त्याचा आम्हाला अभिमान वाटतो आहे आणि सरकारचाही अभिमान आहे आणि निवडणूक आयोगाचंही अभिमान आहे की इथं सगळं महिलांनी पूर्णपणे सक्षमीकरण दिसून आलं आणि व्यवस्थित पार पाडत आहेत. महिला पोलीस कर्मचारीही खूप छानपणे इथं सगळं कार्य पोलीसही महिलाच आहेत आणि त्या आतला स्टाफ आतला स्टाफही पूर्ण महिलाच आहे. त्या पूर्ण छान काम करतायत बघून खूप आनंद झाला आणि असंच महिलांना खूप छान हे पुढं जर करायला दिलं तर खूप छान सगळं पार पाडतात ह्याचा आम्हाला अभिमान आहे. पहिलं महिला मतदान केंद्र आहे. संपूर्ण फॅसिलिटी महिला सांभाळतात. उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. उत्कृष्ट फॅसिलिटी आहे आणि स्पीडली वर्क होते. थँक्यू. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी सांगली.